पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमेन. सोम्याच्या भडव्यांवर एकीच बिहाडली आणि ती पवित्र आत्म्यावर गर्भस्थ झाली. नमान मरिये कृपेन भरले सुमे तुझ्या सगळ्यासा स्त्रियां भीतर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेसो. भगवंती मरिये देवाचे आम्हाला विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळेला आमेन. आपले सुमेचे साखर तुझ्या शब्दाप्रमाणे म्हणजे ते सांग. नमान मरिये कृपेन भरले सुमे तुझ्या सगळ्यासा स्त्रियां भीतर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेसो. भगवंती मरिये देवाचे आम्हा खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळेला आमेन. आणि देवाचो पूत मुनीस झालो आणि आमच्या मध्ये जियलो. नमान मरिये कृपेन भरले सुमे तुझ्या सगळ्यासा स्त्रियां भीतर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेसो. भगवंती मरिये देवाचे आम्हा खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळेला आमेन. भाग्यवंती देवाच्या माई आम्हापासून विनंती कर. ख्रिस्ताच्या बसवण्याच्या माग्या येसोम्या भगवान बरी कडमोन पुतान ख्रिस्त मनुष्य फोन घेतलेले आम्ही झाला त्याच्या जीवनपणाचा आनंद आम्ही पावशी तुझी कृपा आमच्या अंतःकरणात आम्ही मागता त्याच ख्रिस्त आमच्या समयामध्ये फाट. आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या देवा गेल्या भडव्या मुझे मखा रात संभाळ आणि सलय आमेन. ससना सविष्य आणि निरंतर प्रकाश समाधाने जीविषय घडीत आमेन. सत मानता देवात सर्व पदवेदार आमच्या सम्या जो पवित्र आत्म्यावर विंगरबीन स्मरो अंकार मर्यादा जन्मलो कौन्सिल तका तने कष्ट सोसले तका कुसाळ जडलो तो मेलो आणि तकानी केलो तो मेल्यामध्ये देवलो तिसऱ्या दिवसा मेल्यातलो जीवन जलो सरकार सोडलो सर्व पदवेदार देव जीवाच्या उजव्यात बसला थैन तान जीव्यांची आणि मेल्यांची सुपीक करून तो येतलो. सत्मानता पवित्र आत्म्या कॅथोलिक सभेक भक्तांचो एकता पातकांचे बक्षाणे गुडीचे जीवन आणि सासणाचे जीवित आमेन. आमचे बाप्पा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जाव तुझे रास आमका येऊ तुझी कुशी जशी सर्गात जाता तशीच या संसारात जाव. आमचे नमान मरिये कृपेन भरले स्वामी तुझे सगळ्यासा स्त्रियां भीतर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. भगवंती नमान मरिये कृपेन भरले स्वामी तुझे सगळ्यासा स्त्रियां भीतर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. भगवंती मरिये देवाचे महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या एक घडीभर आमचे सगळे आम्ही माईक अनम्यूट करणं एक घडीभर आम्ही त्या सोम्याक स्तुती करूया. आजच्या दिवसापासून या सकाळींच्या वेळा त्या सोम्याक देवाचे तर म्हणता हर एका घडीत आणि त्याची स्तुती करा म्हणून त्या देखून आमचे सगळे माईक अनम्यूट करणं थोडो वेळ त्या सोम्याक आम्ही गट्ट तळा स्तुती करूया. हालेलुया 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 रिया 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 हालेलुया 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 हालेलुया
băglec răutan, Hallelujah, călăvă, aici hallelujah, जमत नाही hallelujah, कळवा, aici hallelujah, बारी मराच्या बारी दुसऱ्यांवर, हे पवित्रत्म्या, हे देव, त्या हर एका तुझ्या भुरग्यांची पवित्र हर एकाच्या भुरग्याच्या लाईन कर, आईच्या दिवसा, फ्रेश अनायंटिंग या समरच्या दिवसा, हर एका भुरग्यांक फावो कर पवित्रत्म्या, ते जन्मायन बघ, जे खाकुळतेन बघ, जे कुरपेन बघ, जे समाधान बघ, याकडे समाधान सोत, हर एकल्याचे देवन या दे, हर एकल्या अभिषेक करा दे, स्पर्श करा दे, हालेलुया, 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 एक पाठी मधला धरतरले याचा दुःख असा जेसू याकडे आपण नसा हालेलुया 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 रिया रिया शराला बरा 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 ती बरा ती बरा ती बरा ती बरा शराला बरा ती गिर बरा ती बरा शरा बरा ती गिर बरा ती बरा शरा बरा रिया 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 जेसू जेसू रिया शराला बरा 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 हालेलुया हालेलुया जेसू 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 रिया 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 हालेलुया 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 जेसू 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 रिया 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 रुती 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 हालेलुया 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 रिया शियाराला बरा बरा दी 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 बरा जेसू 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 हालेलुया राईट साइड एक कमटे सखैला बगर कोणाक धरून धरले पुरे असं जेसू याकडे सुट्टा दिवसा हालेलुया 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 रिया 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 जेसू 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 Isaiah chapter 33:2 Isaiah 33:2 इसाया रोज पुस्तक 30 आणि 30 अध्याय दुसरी ओळ सर्वेश्वरा आमची दया कर आम्ही तुझी वाट पळवून असा हर एक सकाळी जा तू आमचो भावडो विघ्नाच्या वेळार आमचे तारण हर एक सकाळी जा तू आमचो भावडो हर एका सकाळी जा तू आमचो भावडो विघ्नाच्या वेळार आमचे तारण विघ्नाच्या वेळार आमचे तारण जा सर्वेश्वरा आमची दया कर जेजू आज आमची दया कर या समराच्या दिसा या सकाळीच्या वेळा आम्ही तुझ्या हजरपणात आयला आम्ही तुझी भुरगी आम्ही तुझी फर्जा आम्ही तुझे वेसून काढले भुरगा आम्ही तुझी अस्खत भुरगी बापा आम्ही तुझ्या हजरपणात आयला बापा आम्ही तुझ्या हजरपणात आयला बापा आज या सकाळी पुढे या सकाळीच्या वेळा हर एक सकाळीच्या परी आईच्या या सकाळी तू जा आमचो बावळो तू जा आमचे काम करून आमचो भावळो तू जा आमच्या बावळ्याक सकत दे आज या सकाळीच्या वेळा आज आमच्या अस्खत कायरो जुसो बावळो तू जा सर्वेश्वरा तू जा जेसू तू जा बाप्पा वाईट चिंतना मुझ्या मतीन दिताना निराशेची चिंतना मुझ्या मती देताना भावट धंडळांच्या तसली चिंतना मुझ्या मती देताना आज त्या वाईट विरोध जुस्सो तो बळवंत बावळो तू जा सोन्या तू जा या सोमवाराच्या दिसा दुबावाचे बी मुझ्या काळजान कोणे घालूंक आयिल्ल्या वेळार म्हाका ताळणेक संपडावंक कोणी येवच्या वेळार म्हाका कळीत नसताना खंयच्याय अस्खत कायन हांवें संपटच्या वेळार त्या अस्खत कायन संपटच्या पयले देवा जा तू म्हजो जैत दिवचो बावळो
भावलो जा तू आमचं भावलो अजे उतर सगळं दिस क्लेम करया मत क्या आयजाया 33:2 आयजाया 33:2 सर्वेस्परा आमची दया कर आम्ही तुझी वाट पळवून साव आम्ही तुझी वाट पळवून साव कालच्या दिवसा मार्गरेट बायन टेस्टमनी दिली ती त्या सोम्याची वाट पळवून असली कितले आखांतले तिचे जिवितात तांच्या कुटुंबान कितले निराशेचे दीस आणि सकल्यात कितले फावटी तांच्या मते खायला जावंक पुरो कित्याक जाल्यार भावाट साडोना गवान जावं बायलेन जावं भुरग्यान जावं देवाच्या राजांत वावुरचे ताणे सडूना सोम्याकाचेर वावुरचे ताणे सडूना त्या सोम्याचेरच नदर लावन रावले त्या सोम्याचेरच भरघोस धरून रावले ऐन काळार सोम्यान तांकां एकेकाच प्रॉब्लेम आता भायर हाडूंक सुरू केला खंडीत जावन सगळ्या वायटांतलो सोमी भायर हाडटा कित्याक तो जावन आसा हर एका सकाळी भोळ दिवचो भावलो तो मुजो आणि तुजो जेजू मुजो आणि तुजो सोमी म्हाका आणि राखतात तो म्हाका तुका राखतात सोमी आमच्या जिवितांत असल्या हर एक इम्पॉसिबिलिटीज जेजूच्या हातान भेटून दिवया या सकाळीच्या वेळार आज म्हाका आणि तुका असाध्य जाल्ले वार संगती आसात कालच्या दिसा एक भयण म्हजे लागीं म्हणटाली ब्रदर हांव आसो जागो हांगासर मस्त एक्सपेन्सिव्ह म्हाका भुरगीं जाल्यार हांगा इस्काली बरें ना म्हाका भुरगीं जाल्यार हांगा कश्ट आसात हांव दुसऱ्या कडेन ट्राय करता हांवें म्हळें ती भुरगीं देवान दिवची न्हय देवाची भुरगीं न्हय तर देव तांची जतन घेता देवाक कळीत आसा तुवें खंय आसजे तुज्या भुरग्यांनी खंय आसजे तुज्या भुरग्यांक बरें कितें तुज्या भुरग्यांक वायट कितें त्या सोम्याक कळीत आसा न्हय आमच्या मतींत निराशेची चिंतना घालच्या त्या हर एक वायट सकत ते सोम्याच्या हातांत समर्पण दिवन जाता जाल्यार दोनी हात रुबान घट्ट तळ्यान आमी स्तुती करया हालेलुया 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 या सोमाराच्या दिसा आमचे जीवी सोम्याच्या हातान समर्पण दिवया या सोमाराच्या दिसा त्या सोम्या लागीं कृपा मागया या सोमाराच्या दिसा त्या सोम्या लागीं मागया या सोमाराचो दीस तू म्हाका चलोन व्हर या सोमाराचे दीस तुजी खोशी तुजे मांडवळ म्हाका तूं दाखय या सोमाराच्या दिसा हांव खंयच्या वाटेन खंयच्या जाग्यार हांव पांय दवरता योशुआ बांद्री तो जागो ती भूंय आशीर्वादीत कर म्हणून मागून सांगा त्या म्हणून येऊ तर 3 फावटी घट्ट ताळा रिपीट करया आयजाया 48:17 सर्वेस्पो तुजो सफळता पवित्र देव वर्ष म्हणटा हांव सर्वेस्पो तुजो तुझ्या फायद्याचे ते हांव शिकयता तुझे सलोंग जायते वाटे चलयता आयजाया 48:17 सर्वेस्पो तुजो सफळता इस्रायलचो पवित्र देव वर्ष म्हणटा हांव सर्वेस्पो तुजो देव तुझ्या फायद्याचे ते हांव शिकयता तुझे सलोंग जायते वाटे चलयता आयजाया 48:17 सर्वेस्पो
येसपो येसपो तुझो तुझो सुगंधा सुगंध इस्रायलचो तुझो पवित्र देव पवित्र अशें देव म्हणटा. अशें म्हणटा. हांव हांव सर्वेस्पो तुझो सर्वेस्पो देव, तुझो देव तुझ्या तुझ्या फायद्याचे फायद्याचे ते ते हांव हांव शिकयता. शिकयता. तुवें तुवें चलोंक चलोंक जाय जाय ते ते वटेन चलयता. हांव तुका चलयता. चलयता. ससनाच्या बापा, ससनाच्या ससनाच्या बापा बापा, हांव तुका हांव तुका भेटयता. भेटयता. तुझ्या तुझ्या दिमगाच्या दिमोगाच्या पुत्राची, पुताची, आमच्या आमच्या सुम्या सुम्या आणि आनी सोडवणारा सुरवंदरा जेजू जेजू ख्रिस्ताची, क्रिस्ताची कूड आणि आणि रगत, रगत, आत्मो आणि आत्मा आणि देवपण देवपण आमच्या आमच्या पत्त्याच्या आणि पत्त्याच्या आणि सगळ्या सगळ्या संसाराच्या संसाराच्या पत्त्याच्या पवित्रपणापासून पवित्रपणापासून सगळे दादले सांगात म्हणून या जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चावरी आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चावरी आमची आणि सगळ्या सगळ्या संसाराची संसाराची काकूट कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चावरी आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चावरी आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चावरी आमची आणि सगळ्या सगळ्या संसाराची काकूट कर संसाराची बाप्पा. काकूट कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चावरी आमची आणि सगळ्या सगळ्या संसाराची काकूट कर संसाराची काकूट बाप्पा. कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चावरी आमची आणि आमची सगळ्या आणि संसाराची सगळ्या काकूट कर संसाराची बाप्पा. काकूट कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चावरी आमची आणि आमची सगळ्या सगळ्या संसाराची संसाराची काकूट कर काकूट बाप्पा. कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चावरी आमची आणि आमची सगळ्या आणि सगळ्या संसाराची काकूट कर संसाराची बाप्पा. काकूट कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चावरी आमची आणि आमची सगळ्या आणि संसाराची सगळ्या काकूट संसाराची कर काकूट बाप्पा. कर बाप्पा. ससनाच्या ससनाच्या बापाच्या बापा तुका भेटयता. तुझ्या दिमगाच्या पुत्राची, आमच्या आमच्या सुम्या सुम्या आणि आणि सुगंधरा जेजू ख्रिस्ताची कूड आणि रगत, आत्मा आणि देवपण आमच्या पत्त्यांच्या आणि सगळ्या संसाराच्या परिपणापासून या दुसऱ्या खणान समर्पण दिन मागया आमच्या भुरग्यांक समाजात समर्पण देवया. मागया आमची भुरगी विशेष रान पवित्रत्वान भरच्या पासून मागया. आज मागया आमची भुरगी समाजाच्या खुरपेन भरच्या पासून त्यांच्या देवाच्या जणवायन भरच्या पासून मागया. आज आमच्या भुरग्या हर एक अस्कत काय येतावन अस्कत अडिक्शनाच्या गुलामपणात त्यातल्या सतावूनच्या त्या पिडेशिलेत वाईट संगतपणात सुटका मेळच्या पासून मागया. कितले भुरगी सीख आसात, कितले भुरगे डिप्रेशन आसात, त्या भुरग्यांक समाजात समर्पण दिवया. कितले भुरगे कन्फ्युजन आसात, फुडारा विशयांत भियान आसात, कितले भुरगे एकसोरी आसात, कितल्या भुरग्यांक आवड पासून मोग मेळना आज भायर मोग सत्य आसात, ड्रग्साच्या एडिक्शन आसात, कितले युवा जणांक सैरीक सत्य आसात. त्या हर एकल्यांक सोम्याच्या हातान समर्पण देवया. विशेष रान या दिसांनी आमची भुरगीं कितले जाणां एक्झाम बरयत आसात, नीट एक्झाम बरयत आसात. कितले जाणां भुरगीं IELTS, OET, NET, NCLEX एक्झाम बरोवन आसात, स्कॉलरशिपाक ट्राय करन आसात, परगांवांत शिकपाक कॉलेजीक एडमिशनाक ट्राय करन आसात. त्या हर एकल्या सोम्याच्या हातान भेटोवन दिवन सांगात मेळोन येऊ तर 3 फावटी गट्ट तळ्यार रिपीट करया. साम 144 192 सर्व सदैव जाऊन सर्वेस्वर मुझे खड़ा तो मुझे हात तुझा काय करता, तो मुझो मोग मुझे कोटे, मुझो बुरुस मुझो तारक मुझी डाल ताका हम शरण येता, रास तो मुझे अधीन करता. साम 144 192 सदैव जाऊन सर्वेस्वर मुझे खड़ा तो मुझे हाथ तैयार करता, तो मुझो मोग मुझे कोटे, मुझो बुरुस मुझो तारक मुझी ढाल ताका हम शरण येता, राष्ट्रान तो मुझे अधीन करता. साम 144 सदैव जाऊं सर्वेस्वर मुझे खड़ा तो मुझे हाथ तुझा तैयार करता, तो मुझो मोग मुझे कोटे, मुझो बुरुस मुझो तारक मुझी ढाल ताका हम शरण येता, राष्ट्रान तो मुझे अधीन करता. सगळ्यो स्त्रियो सांगाता मेळोन जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चावरी फात. आमची आणि सगळ्या संसाराची काकूट करपाक घट्ट तळमया.
जेजूच्या कठीण कष्टांच्या पशामध्ये फात आमची आणि आमच्या सगळ्या आणि सगळ्या संसाराची संसाराची कापड कावड कर कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशामध्ये फात आमची आणि आमच्या सगळ्या आणि सगळ्या संसाराची कापड संसाराची कर कावड कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशामध्ये फात आमची आणि आमच्या सगळ्या आणि सगळ्या संसाराची कापड संसाराची कर कावड बाप्पा. कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशामध्ये फात आमची आणि आमच्या सगळ्या आणि सगळ्या संसाराची संसाराची कापड कावड कर कर बाप्पा. बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशामध्ये फात आमची आणि आमच्या सगळ्या आणि सगळ्या संसाराची कापड संसाराची कर कावड बाप्पा. कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशामध्ये फात आमची आणि आमच्या सगळ्या आणि सगळ्या संसाराची कापड संसाराची कर कावड कर बाप्पा. बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशामध्ये फात आमची आणि सगळ्या आमच्या आणि सगळ्या संसाराची कापड संसाराची कर कावड बाप्पा. कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशामध्ये फात आमची आणि सगळ्या आमच्या आणि सगळ्या संसाराची कापड संसाराची कर कावड बाप्पा. कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशामध्ये फात आमची आणि आमच्या आणि सगळ्या सगळ्या संसाराची कापड संसाराची कर कावड बाप्पा. कर बाप्पा. शासनाच्या बाप्पा शासनाच्या तुका बाप्पा, बटीता तुका ज्योती बटीता, मंगाच्या पुताची आमच्या मोगाच्या सुम्या आणि पुताची, सलवंत आमच्या राजेसु सुम्या आणि राजेसु सलवंत ख्रिस्ताची उडानी राजेसु, रगत उडाणी रगत आणि देव आणि देव, आमच्या आमच्या पथकांच्या आणि पथकांच्या सगळ्या आणि सगळ्या संसाराच्या संसाराच्या पथकांच्या पथकांच्या संसाराच्या परिपूर्ण परिपूर्ण या तिसऱ्या कणान समर्पण देऊन मागे आमचे कुटुंब देवाच्या हातात समर्पण देऊया. आमच्या कुटुंबातले हरी एकच काय उणे पण कन्फ्युजन आर्ग्युमेंट्स झगडे सगळे समयाच्या समर्पण देऊया. जखारिया 12:10 आमचे कुटुंब मागण्याचे कुटुंब जाऊनच्या पुस्तक माग्या. आमच्या कुटुंबातले हर एक अनिष्कल्प असकत काय जेसूच्या कृस सांभाळत पडून दे. आज विशेष आमच्या कुटुंबात विशेष समयाचं अनुभव जाऊनच्या पुस्तक आमच्या कुटुंबात मागणे सडच्या बसवत. आमच्या कुटुंबातले हर एक दळदीत पण पैसाच्या बसवत. कितल्या घराने आवई बापई भुरग्यामध्ये समाधान ना भाऊ भावामध्ये उलवणे ना आज प्रॉपर्टीचे जगडे आणि विंगड तराचे जगडे समयाच्या आता समर्पण देऊया. आज विशेष रान कुटुंबातले हर एक समस्ये समर्पण देऊन सांगता मिळून येऊ तर 3 पटी घट्ट तळा रिपीट करूया. लेविटिकस 26:12 हांव तुमचे मध्ये हांव तुमचो देव जातलो. लेविटिकस 26:12 हांव तुमचे मध्ये चलतलो. हांव तुमचो देव जातलो. तुम्ही म्हजी परजा जातल्या. लेविटिकस 26:12 हांव तुमचे मध्ये चलतलो. हांव तुमचो देव जातलो. तुम्ही म्हजी परजा जातल्या. सगळे सांगता मिळून जेजूच्या कठीण कष्टांच्या कष्टाच्या पशामध्ये फात. आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टाच्या कष्टांच्या पशामध्ये पशामध्ये फात. आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा. जेजूच्या कठीण जेजूच्या कठीण कष्टाच्या कष्टांच्या पशामध्ये पशामध्ये फात. आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा. जेजूच्या कठीण जेजूच्या कठीण कष्टाच्या कष्टांच्या पशामध्ये पशामध्ये फात. आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा. जेजूच्या कठीण जेजूच्या कठीण कष्टाच्या कष्टांच्या पशामध्ये पशामध्ये फात. आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा. जेजूच्या कठीण जेजूच्या कठीण कष्टाच्या कष्टांच्या पशामध्ये पशामध्ये फात. आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा. जेजूच्या जेजूच्या कठीण कठीण कष्टाच्या कष्टांच्या पशामध्ये पशामध्ये फात. आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा. जेजूच्या जेजूच्या कठीण कठीण कष्टाच्या कष्टांच्या पशामध्ये पशामध्ये फात. आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा. जेजूच्या कठीण जेजूच्या कठीण कष्टाच्या कष्टांच्या पशामध्ये पशामध्ये फात. आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा. जेजूच्या कठीण जेजूच्या कठीण कष्टाच्या कष्टांच्या पशामध्ये पशामध्ये फात. आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा. ससनाच्या बाप्पा कृष्णाच्या हाव बाप्पा तुका हाव बटीता तुका बटीता ज्योती मंगाच्या ज्योती पुताची मंगाच्या पुताची आमच्या सम्या आणि आमच्या सम्या आणि सर्वंतरा जेजू सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची ख्रिस्ताची फूड आणि आणि रगत रगत आत्मा आणि देव आत्मा आणि देव आमच्या पण आमच्या पथकांच्या आणि पथकांच्या सगळ्या आणि संसाराच्या सगळ्या पथकांच्या संसाराच्या परिपूर्ण पथकांच्या करून परिपूर्ण या चौथ्या कणान समर्पण देव्या विशेष आम्ही असो गाव सम्याच्या तर समर्पण देव्या जाता जाल्यार आम्ही दिंबी पडया. आम्ही असो गाव आम्ही आजच्या गावात आजची सगळी कुटुंबा सगळी घरा जेजू खातीर क्लेम करया. आज तांच्या तर्फेन आम्ही मागया जावंक पुरो आज तांकां मागोवंक जातात ना. आज जावंक पुरो तांकां नीस देवा विशयन कळीत ना. सोम्याची पदवी तांकां कळीत ना. आज तो सोमी आमचे मते आसा. तर सोम्यान आमकां म्हाका तुका तुका तुका
तांचे पासून मागोंक विसून काढला. तांचे पासून मागोंक विसून काढला. आज जावंक पुरो आमकां कोणी सतायते आसात, आज तांकां तुज्या मागण्याची गरज आसा. तांकां तुज्या मागण्याची गरज आसा. ती सतायते आसात म्हळ्यार तांकां समाधान ना. समाधान ना तांचे थंय. जेजू समाधान सोदता. आज मागया आमी तांचे पासून, तांकां बगसून तांचे पासून मागया. आज आमचेर केस घाल्या, कोर्टांत केस घाल्या, सिओनान केस घाल्या, मिनिस्ट्रीन केस केल्या, विजा कट केल्या, जावंक पुरो नांव पाड केला, नांव पाड करते आसात, सीट केला, सीट केला. त्या हर एका व्यक्तीक या घडये जेजू मुखार हाडया. दोळे तुमचे तंप्या. जेजू मुखार, जेजू तुमच्या दोळ्यांनी पिंतराया. मोगाच्यानो जेजू या घडये आपोवन आसा. कोणे तुका दुखयला, कोणे तुका चीट केला, कोणे तुका सतायला, ताचे पासून, ताच्या कुटुंबा पासून मागची जबाबदारी तुजी. तेन्ना जेजू तुका सुखाय दिता. खंडीत जावं मागया. जेजू लागीं सांगया, जेजू तुज्या नांवान ह्या व्यक्तीक हांव बक्षयता. जेजू तुज्या नांवान ह्या व्यक्तीक हांव बक्षयता. जेजू तूं तांकां बक्षी. कित्याक ती कितें करते आसा तांकां कळीत ना. तांचे थंय समाधान ना. तांचे थंय हस्कतकाय आसा. सम्या या हस्कतकायेंतल्यान सुटका लाभय. तुज्या पवित्र आत्म्या तांकां भर. तांचे जिवीत आशिर्वादांनी भर. ह्या नाबोगसण्याद्वारे म्हज्या जिवितान ब्लॉक जाल्ले हर एक बेसांवां उक्ती कर, उक्ती कर, उक्ती कर. आज म्हाका सतायता ते हर एक अस्कत सकत म्हाका आयच्या दिसा, म्हज्या कुटुंबाक सतायता ते हर एक सकत म्हज्या कुटुंबाक आज आयच्या दिसा सण वसोनी, सण वसोनी. आज तुमचे कुटुंब समाधान अनुभव करून घेवनी. आज आमचे कुटुंब समाधान, तुझे समाधान अनुभव करून घेवनी. तुझी भलायकी अनुभव करून घेवनी. आज आम्ही आज हांव हे राष्ट्र तुझ्या खातीर क्लेम करता. आशिर्वादांनी भर. ही भूंय आशिर्वादीत कर. ह्या भूंयचेर फळां उदेव दी. प्रोजेक्टां येवं दीत. कंपन्यो ग्रो जावं दीत. बंद जाल्ल्यो कंपनी उक्ते जावं दीत. टर्मिनेशन्स जेजूच्या नांवान कॅन्सल जावं दीत. कितले जाणां काम ना, कितले जाणां फायनान्शियल प्रॉब्लेमाक कश्टून आसात, लोन फारीक करूंक जायना. ऑपॉर्च्युनिटीज जेजूच्या नांवान उक्ते जावं दीत. जेजूच्या नांवान उक्ते जावं दीत. जेजूच्या भोव पवित्र, भोव व्हडलवंत नांवान उक्ते उक्ते जावं दीत. सांगाता म्हणून हे उत्तर 3 फावटी घट्टताना रिपीट करूया. जकार्या 2:15. त्या दिसा जायती राष्ट्रां सर्वेस्पराशी येतली. ती ताची परजा जातली आणि हांव तांचे मध्ये वस्ती करतलो. जकार्या 2:15. त्या दिसा जायती राष्ट्रां सर्वेस्पराशी येतली. ती ताची परजा जातली आणि हांव तुझे मध्ये वस्ती करतलो. जकार्या 2:15. त्या दिसा जायती राष्ट्रां सर्वेस्पराशी येतली. ती ताची परजा जातली. तुझे मध्ये वस्ती करतलो. सगळे स्त्रिया सांगता मिळून जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चातापामुळे आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चातापामुळे आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चातापामुळे आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चातापामुळे आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चातापामुळे आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चातापामुळे आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चातापामुळे आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चातापामुळे आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा.
जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामध्ये पास. आमची आणि आमच्या सगळ्या आणि सगळ्या संसाराची काकूट संसाराची कर बापा. कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामध्ये पास. आमची आणि आमच्या सगळ्या आणि सगळ्या संसाराची काकूट संसाराची कर ओट बापा. कर बाप्पा. शासनाच्या बापा शासनाच्या तुमच्या बापा बडीता बाप्पाच्या जाती मगाच्या मगाच्या पुताची पुताची आमच्या सम्या आणि सौम्य आणि सोडवंदरा जेजू सोडवंदरा ख्रिस्ताची जेजू कूड तुझ्या आणि ख्रिस्ताची सुन्या रगत कोड आणि आणि धर्म रगत आणि तत्व आणि देव आमच्या आमच्या पटकांच्या आणि रगत सगळ्या आणि संसाराच्या सगळ्या पटकांच्या संसाराच्या परिपणापासून पटकांच्या परिपूर्णापासून या परिपूर्ण अकरेच्या खणात विशेष रान सोम्याच्या समर्पण देव्या. आमच्या हर एक गरजो हर एका पिढीस्ता सोम्याच्या समर्पण देव्या. विशेष रान लीना बाई आज तिचो बायोप्सी रिपोर्ट येवंसो असा. विशेष रान तिका सोम्याच्या समर्पण दिव्या. काल रात्री तिका न्हीद पडोना, मस्त कष्टाने ती न्हिदला, पाय मस्त दुखतालो. आज ते बायोप्सी रिपोर्ट बसत राखोंक आसा. चारो रान ते बायोप्सी रिपोर्ट घेवंक ते आसा. विशेष रान आयजाया 45:2 हांवच तुजे मुखल्यान वेतलो, परब समतल करतलो, हांव काशाचे दाराची पोट करतलो आणि लोकटाचे आडंबे मोडून उडयतलो म्हणलो तस्सो समी तेज्या फुडल्यान वसोली. सगळे रिपोर्ट्स जेजूच्या नांवान नॉर्मल येवन दीत, नॉर्मल येवन दीत आणि ते सो घाई गुण जाते येवन दी, गुण जाते येवन दी जेजूच्या नांवान, जेजूच्या नांवान. विजडम 16:12 कित्याक कसलो आलो पालो वाले तांकां बरी करूं सोकोंक ना, बगर सगळे बरें करता त्या तुझ्या शब्दान सुरेश्वर तांकां बरें केली. ते शब्द ते उत्तर हर एका दिसा रिपीट करता. या सकाळच्या मगण्यान जॉईन जावन मागता या उतरा वरवीं तिजो पाय सुखोन येवन दी, त्या घाया वयर घात येवन दी जेजूच्या नांवान. त्या जेजूच्या नांवान आयजाया 53:5 जेजूच्या घाया वरवीं तिजे घाई कंप्लीटली गुण जावन दी. या कितले जाणां पिडे आसात, कितले जाणां पिडे आसताना आमच्याकडे आमच्या लागीं मागोंक सांगला. या कितले जाणां युट्यूबर मागोन आसात. हर एकल्याचे पिडा जेजूच्या नांवान गुण जमचे बसत मागया, समर्पण दिन मागया. रीना म्हणल्या बहिणीचे हर एक गरज सम्याच्या तान भेटून दिव्या. सम्याच्या तान भेटून दे. विशेष रान एनोक एलखान म्हणल्या भुरग्याक ताच्या हर एक गरजा पासून, दिलू म्हणल्या भुरग्याच्या बरायके पासून विशेष रान समर्पण दिवन मागया. तशेंच सम्याच्या तान भेटून दिवन मागया. रॉल्फ रेनर मिनेझस या भावाक सम्याच्या तान भेटून दिव्या. या मागण्यासोबत सर्व गरजो सम्याच्या तान भेटून दिव्या. कितले जाणां पैणार व्यक्ती आसात, कितले जाणां येदोळूच पैणार केल्यान गावाक गेल्यात वेकेशन आसात, तांकां सम्याच्या तान भेटून दिव्या. एक भुरगो 2 वर्सां जावन गावाक गेला, ताचें जेवण ताका जमतेत ना, केदाळे पोटान दूख, विशेष सम्याच्या तान भेटून दिव्या. एक भावाक इस्रायल वचोंक ट्राय करता आसा, जे कितें ते होम केअर जे कितें क्लास आसा, क्लासीन शिकले सगळे हुडास आसा, पूण केदाळे इसारतना ताका ते सांगूंक जातात ना, ताजे थंय स्टेज फियर आसा. विशेष सम्याच्या तान भेटून दिव्या. कॅल्विन म्हणल्या भुरग्याक सम्याच्या तान समर्पण दिव्या. पवित्र बशा पासून मागया. एक भुरग्याक प्रत्येक तरह नर्सिंग शिकते आसा, एक 2 सब्जेक्ट ताका कर्स्ट मारते आसात, सम्याच्या तान भेटून दिव्या. एक भयण जे गर्भांत फायब्रॉइड्स आसा म्हणला डॉक्टरान, जेजूच्या नांवान ते फायब्रॉइड्स कंप्लीटली जे गर्भांत तावन पयस जावन दी, क्लियर जावन दी, क्लियर जावन दी. भुरग्यांचे देणे त्या भयणीक फावो जावन दी. सुमार 2, 3, 4, 5 जाणां काजारी जोडी तांच्या काजारी जिवितांत समस्या आसात. प्रत्येक तरान एक भयणीक त्याच्या गोवाच्या कुटुंबांत मस्त कष्ट ते आसात, सम्याच्या तान भेटून दिव्या. कितले जाणां दीस रात म्हणले परी दुखां गळून आसा, रडते आसात,
समाजात समर्पण देऊ. या दिसांनी कितल्याचे इंटरव्ह्यू असा, कितल्याचे ब्लड टेस्ट या कंचे रिपोर्ट येऊन असा, IELTS या कंचे एक्झाम दिला रिझल्ट खातीर राखून असतात. सगळं त्यांचे रिपोर्ट समाजात भेटून देऊन आमचे सगळं गरजो समर्पण देऊन सांगाता म्हणून येऊ तर 3 पोटी घट्ट त्यांना रिपीट करूया. Psalm 22, 30, 31 मुझी मुर्गी बाळा आताची सेवा करतली, पिळगे ती सर्वेश्वराची खबर सांगतली, ते जन्मायोचे आसा ते त्याची नीट प्रकट करून सगळे स्मरण केला. Psalm 22, 30, 31 त्याची मुर्गी बाळा ती सेवा करतली, फुडले पिळगे सर्वेश्वराची खबर सांगतली. जन्मायोचे आसा ते संतती त्याची नीट प्रकट करून मिळतो. हे सर्वे Psalm 22, 30, 31 मुर्गी बाळा सेवा करतली, पिळगे पिळगे ती सर्वेश्वराची खबर आणि सांगतली. जन्मायोचे आसा त्याची नीट प्रकट करून मिळतो. हे सर्वेस्वरान केला. दोन्ही हातांचे वैरू बारन गट्ट तळ्यान सांगाता म्हणून आम्ही म्हणूया जेसूच्या कठीण कष्टांच्या पश्चात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाबा. जेसूच्या कठीण कष्टांच्या पश्चात आमची आणि सगळ्या संसाराची जेसूच्या कठीण कष्टांच्या आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाबा. जेसूच्या कठीण कष्टांच्या पश्चात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाबा. जेसूच्या कठीण कष्टांच्या पश्चात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कठीण कष्टाच्या पश्चात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाबा. कठीण कष्टाच्या सगळ्या संसाराची काकूळ कर बाबा. जेसूच्या कठीण कष्टाच्या पश्चात संसाराची काकूळ कर बाबा. कठीण कष्टाच्या पश्चात सगळ्या संसाराची काकूळ कर बाबा. जेसूच्या कठीण कष्टाच्या पश्चात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाबा. हे भगवंता देवा भगवंता आम्हाला आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर. भगवंता देवा हे भगवंता आम्हाला आमची आणि सगळ्या संसाराची हे भगवंता देवा हे भगवंता बळवंता सगळ्या संसाराची काकूळ कर. हालेलुया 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 Gianna, Janik, Vijay, Henry, Margaret, Tristan, Milburn, Lavita, Rina, Algar, Sylvia, Sanse, Aaron, Austin, Lavita, Buzz, Derry, Yvette, Hilda, Miri, Genesia, Jisha, Sandra, James, Jesse, Lina D'Souza, Valeria, Sonal, Audley, Nancy, Dessa, Cyril Lobo, Vida, Chor, Calvin, Vishwas, Rina, Arun, Teresa, Kashmir, देवा विशेष एका परिक्रियाचे गरजेचे समर्थ देवा आजची कितले युट्यूबचे मागून असतात मागणे ऐकून असतात विशेष त्यांना समर्पित देवा याकडे विशेष आमच्या आशीर्वाद तुझा देवा देवा आज देवा विशेष तू त्यांची दया कर तुझी वाट पडून एक दिवसा सकाळी मागणी करते असताना विशेष त्यांच्या विघ्नाच्या वेळात गारवण जाऊन त्यांचं उजवा हात गवळत जाऊन त्यांना तू सलन वरून मागता. आमेन आमेन आमेन. नमान मरिये कृपेन भरले सुमित्रिय सवयासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजू. देवाचे माये आपल्या खातीर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या जसं आता आणि सदा आमेन. प्रेज द लॉर्ड. विशेष कालच्या दिवसा हांवें अनाउन्स केलें ह्या बुधवारा ब्रदर डॉक्टर जयानंदाची शिकवण आसा म्हणून ह्या बुधवारांनी वयल्या बुधवारा 18 जूनाक आसा ताची शिकवण. ह्या बुधवारा आमचे इंटरसेशन आसा. हर एक बुधवारा या जमती तावन सगळी रात नाईट चेन इंटरसेशन आसा. तुम्ही तुमच्याच घरा बसून एक स्लॉट घेवन त्या स्लॉटार तुमच्या टायमार बसून तुम्ही मागल्या जालें झूमाचेर मागजे म्हणून ना तुम्ही तुमच्या टायमार बसून मागचे. सुमार जण या इंटरसेशनार जॉईन जातात आणि मागतात. विशेष या इंटरसेशनच्या मागण्यान मागताना मस्त अजापा जातात.
विशेष तरान तांचे जाल्यार एक भयण सुमार 2 वर्सां जावन काम चेंज करूंक ट्राय करनासले, जावंकच जायनासले. हर एक दिसा सकाळच्या म्हळ्यार जॉईन जाताली आनी ह्या इंटरसेशनाक ती जॉईन जाली. इंटरसेशनाक जॉईन जावन एका हप्त्यान खंय कळीत ना अचानक म्हणल्यार पुरी तिका कामाक एकडे इंटरव्यू कॉल आयले. इंटरव्यू गेले. इंटरव्यू पास जावन विदिन 1 मंथ ते दुसऱ्या कामाकडे तिका दुसऱ्या जाग्यार तिका बऱ्या जाग्यार कामी मेळ्ळे. त्या देखून तुमकां कोणाय की ह्या चेन इंटरसेशनांत जॉईन जावंक खुशी आसा, तुमचे नांव आमकां दिया आनी खंयच्या टायमार तुमकां मागणें करूंक जाता. अर्दो घंटो 1 घंटो कमीट करून हेरां पासून मागतना देव तुमच्या जिवितांत अजापां करता. तशेंच विशेष तरान आमचे बुधवारा दीस ते 8:30 वरां राती, दुसऱ्या दिसा सकाळी 5 वरां मातशें चेन इंटरसेशन आसतलें. नोट करून दवरा आनी तुमचे नांव तुमी धाडा. देव तुमकां हर एक लायचो दीस आशिर्वादांनी बेसावांनी आनी कृपेन बरो दी. प्रेज द लॉर्ड. गॉड ब्लेस यू ऑल.